कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या विक्षकाक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. अंकोला रानात दोन पावणे वाघ. 350 किलोमीटर प्रवास करून नागरहोळेंतल्यान पावलो एक वाघ. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यातल्या अंकोला रान क्षेत्रात दोन स्थलांतरित वाघाचो वावर कॅमेरा ट्रॅपमुळे स्पष्ट झाला असा. नुकत्याच झालेल्या व्याघ्र गणनेत गुळे आणि कोटेबावी वनक्षेत्रात या दोन वाघाची नोंद झाला. रान खात्याच्या माहितीप्रमाणे या दोन वाघापैकी एकान तब्बल 350 किलोमीटरपेक्षा जास्त अंतर पार करून नागरहोळे राष्ट्रीय उद्यानातल्यान अंकोलात प्रवेश केला, तर दुसरो वाघ शेजारच्या काली व्याघ्र प्रकल्पातल्यान हिंग येईल असा. सामान्यपणान वाघ आपल्या ठरलेल्या अधिवासातच रावता आणि आपली हद्द सोडना, पण अलीकडच्या काळात अधिवासातले बदल, भक्ष्याचो शोध आणि नवीन क्षेत्राच्या शोधा खातीर काही वाघ लांब पल्ल्याचे स्थलांतर करते असल्याचे दिसून येता. प्रधान मुख्य वन संरक्षक आणि मुख्य वन्यजीव संरक्षक कुमार पुष्कर यांनी सांगले की वाघ साधारणपणान 6 ते 12 किलोमीटर परिसरात आपलं वर्चस्व राखता, तरी काही वाघ शेकडो किलोमीटर प्रवास करून नव्या रानामध्ये स्थायिक जाता असल्याचे व्याघ्र गणनेतून दिसून येतं. सरकारी पदवीपूर्व कॉलेजाच्या नव्या सभागृहाचे उद्घाटन. विद्यार्थ्यांक पाठ्यपुस्तकांचे वाटप. कारवार. आमदार शिवराम हेबार यांनी आज बनवासी सरकारी पदवीपूर्व कॉलेजाच्या नव्यान बांधलेल्या सभागृहाच्या उद्घाटन समारंभात सहभाग घेतला. मुख्यमंत्री मूलभूत सुविधा विकास योजनेअंतर्गत बांधलेल्या या नव्या सभागृहाचे उद्घाटन करून त्यांनी विद्यार्थ्यांक पाठ्यपुस्तकांचे वाटप केले आणि त्यांना शुभेच्छा दिली. नंतर उलयतना आमदार हेबार यांनी सांगले की उत्तम शैक्षणिक मूलभूत सुविधा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगती खातीर खूप महत्त्वाचे असतात. अशा सुविधांचो योग्य वापर करून विद्यार्थ्यांन उच्च यश संपादन करचे असे त्यांनी आवाहन केले. शिक्षण क्षेत्राच्या विकासा खातीर सरकार कटिबद्ध असा आणि विद्यार्थ्यांक आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिवचे खातीर सातत्यान प्रयत्न करते असा असे त्यांनी सांगले. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा. आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना. कारवारातच मेळटा. साईदीप हार्डवेअर कारवार. आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेअर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक, तसेच एसीएन, बिर्ला, ओपस पेंट, वॉल पुट्टी आणि घर पेंटिंगसाठी लागचे सगळे वस्तू मिळतात. जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरी वेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन, तसेच क्रॉम्प्टन वॉटर पंप मिळतात. सगळे तऱ्हेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मिळायचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार. अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबराचे संपर्क करा. भाजप जिल्हा कार्यकारिणीच्या पहिल्या बैठकीत रुपाली संतोष नाईक हेमगेलो सहभाग. कारवार. भाजपचे राज्य उपाध्यक्ष आणि कारवार अंकोला मतदारसंघाची माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक यांनी आज शिवमोगा जिल्ह्याच्या संघटन प्रभारी म्हणून आयोजित केलेल्या जिल्हा कार्यकारिणीच्या पहिल्या बैठकीत सहभाग घेतला. यावेळार उलयताना रुपाली संतोष नाईक यांनी सांगले की सगळे कार्यकर्त्यां एकजुटीन संघटनात्मक कामात सहभाग घेऊन आपली जबाबदारी पार पाडची. राज्याध्यक्ष BY विजेंद्र हेमगेल्या नेतृत्वासकल सगळ्या राज्यात पक्ष अधिक मजबूत करतो आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमगेल्या संकल्पाक बळ दिवचे खातीर सगळ्यान एकठांय जावन काम करचे अशी त्यांनी आवाहन केले. निवडणुकीच्या वेळार पक्षान जे कोणाक उमेदवार केला त्यांना पूर्ण निष्ठेन जिंकून दिवचे काम कार्यकर्त्यांक करचे असे त्यांनी सांगले. सध्या राज्यभर SIR प्रक्रिया सुरू असून प्रत्येकान या प्रक्रियेत सहभाग घेवचो असे त्यांनी आवाहन केले. या बैठकीत शिवमोगा जिल्हाध्यक्ष NK जगदीश, विधान परिषद सदस्य DS अरुण, माजी विधान परिषद सदस्य GK कुमारस्वामी, प्रभारी सिद्धरामण्णा, राज्य प्रकोष्ठ समन्वयक आणि SIR राज्य प्रमुख दत्तात्रेय, जिल्हा प्रधान कार्यदर्शी, पदाधिकारी, मंडळ अध्यक्ष आणि सगळ्या मोर्चाचे पदाधिकारी आणि मंडळ पदाधिकारी उपस्थित असले.
व्हाईट बोर्ड काडीचो व्यावसायिक वापर केल्याचो आरोप, वाहन ताब्यात घेऊन आरटीओ कडे सुपूर्द. कारवार, खासगी नोंदणी म्हणल्यार व्हाईट बोर्ड आशिल्ल्या काडीचो नियम मोडणं, व्यावसायिक वापर करते आशिल्ल्याचो आरोप करणं. स्थानिक कार चालकान संबंधित वाहन ताब्यात घेऊन आरटीओ अधिकाऱ्यांच्या स्वाधीन केली घटना काल कारवारात घडली. शहरात येलो बोर्ड नोंदणी आशिल्ल्या वाहन चालकान आणि मालकान सांगले की फक्त खासगी वापरा खातीर परवानगी आशिल्ल्या व्हाईट बोर्ड वाहनांचो व्यावसायिक वापर जाल्ल्यामुळे आमगेल्या व्यवसायाचे नुकसान जाती आसा अशी नाराजी तेमी व्यक्त केली. लाखो रुपये खर्च करणं, वाहन घेऊन कर, विमा आणि इतर कायदेशीर शुल्क भरणं व्यवसाय करते आशिल्ल्याचेर अशा बेकायदेशीर वापरामुळे अन्यायकारक स्पर्धेक समोर उच पडता. व्हाईट बोर्ड वाहनांचो व्यावसायिक वापर जाता अशी माहिती मेळताच स्थानिक चालकान वाहन अडवून तपासणी केली आणि नंतर ते आरटीओ अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिले. आरटीओ अधिकाऱ्यान हे वाहन चित्ताकुला पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिल्याची माहिती मिळाली असा. ह्या बाबतीत प्रतिक्रिया देताना वाहन चालक आणि मालक राहुल नाईक हिने सांगले की खासगी वाहनांचो बेकायदेशीर व्यावसायिक वापर झाल्यामुळे कायदेशीरपणान भाडे सेवा दिवच्या चालकांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान जाती आसा. अशा प्रकाराक आळो घालचे खातीर परिवहन खात्यान आणि पोलीस खात्यान कठोर कारवाई करची अशी तेमी मागणी केली. व्हाईट बोर्ड गाडी हे रेग्युलरली कमर्शियल पर्पज यूज करते असतात, म्हणल्यार भाड्या दितात. हेका कडिवाण घालसाठी आमी खूब दिवसाच्यान प्रयत्न करते आसात आणि आमकां बी टायम मेळना. अधिकारी काम एक्चुअली आरटीओ पोलीस अधिकारी काम, पण तेमी कन्न जाल्यार काही कडेन आमकां इंटरफेर जावचें पडटा. काल अशीच एक आमी गाडी धरली, एक गोवा पासिंग गाडी धन घेवन आमी आरटीओ ताब्यात दिली. ती प्रायवेट गाडयेचेर सेल्फ ड्रायव्हर रेंटाक दितालो आणि अशें करून होच एकच न्ही, खूब गाडी आसात कारवारात. सदाशिवगड, कारवार, नेवी, कद्रा ह्या बाबतींत खूब गाडी आसात. ते बी आमी नदरेंत आसात, पण आमकां ज्या दिवस रेड हँड मेळटले त्याच आमी ते धन दितलेच. तशें म्हणून तुमकां ह्याच माध्यमा मुखांतर हांव एक इंटिमेट करूं सोदता, तुमी जर व्हाईट बोर्ड इतल्यो दिले ना दिले आमकां नाका, पण आयच्यान हो तुमी व्हिडिओ पळयले नंतर तुमी बंद करचें म्हण हांव तुमकां सांगूं सोदता. कित्याक काय म्हळ्यार तुमी जर रेग्युलर करत तुमचे बद्दल मागीर आमकां बी एक्शन घेवचें पडटलें. तेन्ना मागीर आपणाल भयणील रे, आपणाल भावाल रे, मागील हो रे तो रे म्हणून रिलेशन बिल्डअप करून आमचे कडेन येनाकात प्लीज, तुमकां हांव सांगता. कित्याक काय म्हणल्यार ह्या तुमी व्हाईट बोर्ड गाडयेचेर भाडे मारिल्ल्याक आमकां येल्लो बोर्ड गाडयेक खूब लुकसाण जाता. एक ड्रायव्हर पोट भरता आमगेल गाडयेचेर, तेगेल फॅमिली पोट भरता, आमी पोट भरतात येल्लो बोर्ड गाडये पायान. आमी इन्शुरन्स, टॅक्स, नाना तरेचे आमगेली टर्म्स अँड कंडिशन पुरो फॉलो करून आमी लिगल गाडी घालतात आणि तुमी इनलिगली गाडी अशें करून तर केल्यार आमकां खूब लुकसाण जाता. त्यामुळे तुमकां हांव सांगूं सोदता की हेजे मुखार प्लीज तुमी व्हाईट बोर्ड गाडी कमर्शियल यूज करनाकात म्हण सांगूं सोदता. राहुल नाईक, कारवार. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.